तर एकीकडे व्यावसायिक गॅसचा विस्कळीत झालेला पुरवठा आणि व्यावसायिक गॅसच्या वाढलेल्या दरांमुळे अडचणीत सापडलेल्या हॉटेल व्यावसायिकांना आता डिझेल दरवाढीचा सुद्धा फटका बसताना दिसतोय। व्यावसायिक गॅसचे भरमसाठ वाढलेले दर आणि विस्कळीत झालेल्या पुरवठ्यामुळे हॉटेल व्यावसायिक लाकडाच्या चुली आणि डिझेल भट्ट्यांकडे वळलेले होते। मात्र आता डिझेल दरवाढीमुळे डिझेल भट्ट्या वापरणं सुद्धा हॉटेल व्यावसायिकांना खर्चिक झालेलं आहे। खाद्यपदार्थ बनवण्याच्या खर्चात मोठी वाढ पाहायला मिळते। गॅस भेटत नाही, त्याच्यात 1000 रुपयांनी गॅस 1000 रुपयांनी गॅसची वाढ झाली। त्याच्यानंतर सरपण वापरायला सुरुवात केली। सरपणही महाग झालेला आहे सध्या, सरपण भेटत नाही। सरपणाचे रेट सुद्धा वाढलेले आहेत आता सध्या। आणि आता डिझेल भट्टी वापरायला सुरुवात केली तर डिझेलचे सुद्धा रेट वाढलेले आहेत। आता धंदा करावा का नाही करावा असं मोठे हॉटेल व्यावसायिकांना मोठा प्रश्न पडलेला आहे सध्याच्या स्थितीला आता।